घोडबंदर रोडवर आजपासून 10 मे दरम्यान वाहतुकीमध्ये बदल असेल। ब्रह्मांड जंक्शन पादचारी पुलावर गर्डर बसवण्याचे काम हाती घेण्यात आले आणि त्यामुळे वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलाय। 10 मे रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत काम सुरू असणार आहे। तोपर्यंत वाहतुकीमध्ये बदल कायम राहणार आहे। यावर आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। तर काय बदल आहेत आपण एकदा पाहतोय। ब्रह्मांड सिग्नल कडून कापूर बावडीकडे जाणारा मार्ग बंद असेल। मानपाडा ब्रिजवर वाहनांना प्रवेश बंदी असेल। ब्रह्मांड सर्कल, आझाद नगर रोड, लोढा आमारा समोरचा चौक, कोलशेट ढोकाळी रोड तसंच घोडबंदर रोडवरून येणाऱ्या वाहनांना टिकुजिनी वाडी सर्कल मार्गे जाण्याचं आवाहन करण्यात आलंय।